नमस्कार आणि सगळ्यांना माझ्या मोबाईलच्या युगात नमस्कार. नमस्कार. आज जे आमच्याकडे असं ते जाणं इन्स्ट्रक्टर ऑफ साईड ड्रायव्हिंग स्कूल ते परवरीतले गाजणारे साईड ड्रायव्हिंग स्कूल असतात. मॅडम असतात वैशाली घोरपडे सर, नितीन घोरपडे सर. आमकां ह्या हितून त्यांची साईड ड्रायव्हिंग स्कूल आहे ऍक्च्युली परवरीत ऍक्च्युली बाकीचे ड्रायव्हिंग स्कूल असतात तितून बेस्ट ऍक्च्युली म्हाका दिसला हांव सुद्दां हांगासर शिकला. सो हांगासर तेंच्यांनी बेस्ट कशी किंवा ड्रायव्हिंग स्कूल कशें आसचें किंवा कित्याक खातीर ड्रायव्हिंग स्कुलान शिकचें हें सगळें गजाली आमकां कळटलें. तेंच्यांनी कित्याक स्टार्ट केल्लें हें सगळें आमकां ह्या इंटरव्यूतून कळटलें. आनी एक म्हाका मोठें सांगचें कशें दिसता इंटरव्यू स्टार्ट करच्या पयलीं की परवरीन पणजे किंवा म्हापश्यां म्हण जाल्यार लेडीज इन्स्ट्रक्टर खंय दिसना आमकां. सो मॅडम एक स्वता लेडीज इन्स्ट्रक्टर आसा. सो ऍक्च्युली लेडीज ड्रायव्हिंग करपूच एक खूब व्हडलो प्रश्न पडटा ऍक्च्युली लोकांक पब्लिकाक सुद्दां. सो ऍक्च्युली ती लेडीज इन्स्ट्रक्टर कशी जाली किंवा तेंका कितें प्रॉब्लम फेस जाले हें आमकां हितून कळटलें. आम्हाला छान वाटलं की तुमचं ड्रायव्हिंग स्कूल आहे आणि 2012 मध्ये स्टार्ट केलं होतं. सो आम्हाला यांची जर्नी ऐकायची आहे ड्रायव्हिंग स्कूल मध्ये ऑलरेडी कॉम्पिटिशन खूप चाललंय मार्केटमध्ये तुम्ही पण त्याच्यात सहभाग आहात. सो त्यांचा प्रवास कुठून सुरुवात झाला याच्या अगोदर आम्हाला थोडक्यात तुमचा पण बालपण ऐकायचं कसं होतं ते बालपण. सुरुवातीला म्हणजे आम्ही लहानपणी कसं आहे त्यावेळी एवढ्या म्हणजे बाबा पुढे ड्रायव्हिंग म्हणजे त्यावेळी मुलांना कसं पुढे काय करणार ह्याचा विषय असायचा नाही, फक्त शिकायचं. मग 10वी पर्यंत आम्ही शिकल्यानंतर पुढे मग पैसे कसे कमवायचे एवढाच विषय आहे. बाकीचं मग नंतर पुढे आम्ही मेकॅनिक वगैरे होऊन तर पुढे स्टार्ट झालं. तुम्ही गॅरेज मध्ये गेला होता हा काम कोर्स केला नाही कोर्स नाही, डायरेक्टच असं शिकायला गेलो होतो. मॅडम तुमच्या थोडक्यात कसं होतं बालपण. माझं बालपण महाराष्ट्रामध्येच गेलं. खुद्द मी कोल्हापूरची. शिक्षण माझं कोल्हापूरमध्येच झालं. लग्नानंतर आम्ही इकडे शिफ्ट झालो. इकडचा प्रवास कसा काय विचार आला की डोक्यात ड्रायव्हिंग स्कूल सुरुवात करायला पाहिजे किंवा आम्ही गॅरेजमध्ये असताना गाडीची आवड आहे पहिल्यापासून आहे, त्यामुळे गाडी मेकॅनिक नंतर मग थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे काय असं एका ठिकाणी मग ड्रायव्हर म्हणून गेलो होतो आम्हाला. तर त्याच्यात एक मित्राशी ओळख झाली होती. तो म्हणला की आपण इन्स्ट्रक्टर म्हणून ये. त्याच्याकडे इंटरेस्ट म्हणून गेलो आणि मग त्याच्यानंतर मग जर नंतर जसं जसं एक्सपिरियन्स वाढत तसं विचार आला की बाबा चला आपण आपलं जर स्वतःचा एक बिझनेस स्टार्ट करूया. आम्ही 2012ला सुरुवात केली. स्टार्टिंग जे सुरुवातीला एवढे कस्टमर फास्ट असायचे नाही, कारण बिझनेस म्हटलं की असतेच, पण नवीन बिझनेस म्हटलं की सुरुवात थोडीशी कमी असते. पण नंतर जसं आपलं सर्व्हिस म्हणजे 2 वर्ष आधी दुसऱ्या डान्समध्ये शिकवत होते तिथे लोकांना कसं सर्व्हिस वगैरे आवडायची, शिकवण्याची पद्धत वगैरे. मग तसं एक लोक कस्टमर पुढे जॉईन झाले. नंतर सुरुवातीचे थोडे दिवस आम्ही काढले तसे कमी नंतर कस्टमरचा बिझनेस वाढत गेला. मॅडमची एंट्री कशी काय झाली अशी मार्केटमध्ये असं म्हणतात की मुलींनी गाडी चालवणं म्हणजे खूप खतरा कसा वाटतंय की काय मुली एकदम सावकाश चालवणार, मुली पुढे बघितलं पाठीमागे घेणार. तुमची एंट्री कशी काय झाली. तसा बऱ्याच अनुभव आहे. ऍक्च्युली मी जवळपास 15 वर्ष झालं टू व्हीलर शिकवते मी. स्टार्टिंग माझी एंट्री झाली ती टू व्हीलर पासूनच झाली. टू व्हीलर जवळपास मी 10-12 वर्ष टू व्हीलर शिकवले. मध्ये 1-2 वर्ष असं काहीतरी सडनली प्रॉब्लेममुळे माझा गॅप झाला. शिकवता असं भरपूर अशा लेडीज आहेत की नाही तुम्ही मॅडम जर टू व्हीलर शिकवताय तर आमच्यासाठी तुम्ही 4 व्हीलर पण चालू करा. कसं लेडीज असेल शिकवण्यासाठी तर त्या कम्फर्टेबल असतात किंवा काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतात सांगायला फ्रीली असतात त्यामुळे मग खूप लोक असे लागले की नाही तुम्ही चालू करा. तर म्हणजे अशी सडनली विचार करता म्हटलं चल बघू काय होतं. झालं तर ओकेच आहे, नाहीतर मग आपलं काय आहे टू व्हीलरचं. आता दोन्ही पण आहेत माझे चालू आहेत, दोन्ही पण आहेत. अशी करता माझी आता 4 व्हीलर मध्ये एंट्री झाली. 4 व्हीलर मध्ये एंट्री झाली तेव्हा पण असं पुष्कळ झालं की तुम्ही जो पहिलाच प्रश्न केलात की लेडीज किंवा एक मुलगी गाडी चालवणार किंवा शिकवणार, तर माझ्यासोबत पण असंच झालं. जेव्हा मी एंट्री केली तेव्हा भरपूर लोकांचं असं समज होतं की अरे लेडीज चालवणार म्हणजे ही काय शिकवणार तरी काय. लेडीज शिकवणार म्हणजे मोस्टली की लेडीजला पहिल्याच गाडी चालवता येत नाहीये, लेडीज पुढे मागे बघत नाहीयेत. तर ही आणि त्यात लेडीज शिकवणार काय लेडीजना. काही लोकांचे म्हणजे जेंट्स लोक असे म्हणायचे लेडीज शिकवणार म्हणजे त्यासारखीच असणार, तर नाही हे थोडं रिस्की आहे. पण थोड्या लोकांचं असं होतं की नाही लेडीज शिकवतो म्हणजे काहीतरी असणार आहे. तर असं स्लो करता आता एक बेस कसा माझा कम्प्लीट झालेला आहे. सो मला वाटतं बेस कम्प्लीट होऊन मी आता सेकंड लेवलला मी पोहोचली. लेडीज कसं सगळे माझ्याकडे जास्त इकडे असतात. हो. तर जे कोण लेडीज सुरुवात माझी फक्त दिवसातून एकच स्टुडंट होता.
एक करता करता दोन दोन असे मग पहिली 1-2 महिने फक्त मी 10 स्टुडंट वरती होते. सकाळचे 5 संध्याकाळचे 5. पण आता वाटतं सरांपेक्षा जास्त तुम्ही शिकवताय. हो, आता माझे दिवसाचे 24 स्टुडंट आहेत. दिवसाचे 24. हो, मॉर्निंग माझी 5:30 to 12:30 असते. आफ्टरनून 2:30 to 7 लास्ट बॅच. तर दिवसाचे आता 24 स्टुडंट झालेत लेडीज. आणि पण थोडक्यात मला ऐकायचं तुम्ही बॅलन्स कसे करतात? घर पण आणि हे सगळं. ऑलमोस्ट कसं आहे ना, पहिल्यापासून टू व्हीलरचं चालूच होतं माझं 10 वर्षापासून. तर एक असं घरातलं पण आणि बाहेरचं एक जजमेंट मी बरोबर सेम करून ठेवलं, की हां, हा वेळ आहे तो मला घरच्यांसाठी द्यायचा आहे. थोडा मला आर-टी ऑफिससाठी द्यायचा आहे. आणि त्यात मुलींचं शिक्षण, मुलींकडं स्कूल, कॉलेज आणणं, पोहोचवणं. तर एक परफेक्ट टाईम जर सेट करून ठेवला ना, तर कुठल्याच लेडीजला अशी कामं करण्यासाठी मला नाही वाटत अवघड पडेल. फक्त ह्याच्यामध्ये आपलं डेअरिंग पाहिजे आणि कॉन्फिडन्स पाहिजे. आणि सर तुम्हाला विचारायचं आहे की जेव्हा मॅडमची एंट्री झाली तेव्हापासून तुमचं एक कसं काय झालं बिझनेसचं ग्रोथ किंवा कसं काय वाढला झालं? वाढला कारण ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जास्त करून एक असतात की कस्टमरसाठी लेडीजच शिकवायला पाहिजे असं थोडी असतं थोडी असते मागणी. पण पहिला सुरुवातीला नव्हतं आमच्याकडे लेडीज आहे का तर नंतर नंतर ज्यावेळी आम्ही लेडीज पण आहे म्हटलं तर थोडासा बिझनेसला भरपूर प्रतिसाद मिळाला. लेडीज आहे म्हटलं की परवरीमध्ये आता आमच्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये परवरीचं आमचं एकच ड्रायव्हिंग स्कूल आहे की ते लेडीज इन्स्ट्रक्टर आहे. आणि लोक कस्टमर जे ते एकदम म्हणजे बिंदासपणे आमच्याकडे एनरोल करतात की बाबा इथे लेडीज इन्स्ट्रक्टर आहे, प्रॉब्लेम काही नाही म्हणजे बिंदास येतात असं आणि भरपूर बिझनेस वाढला याचा. आता याच्यातले तुमचा एक बेस्ट एक्सपिरियन्स म्हणायचं काय असेल? तुमचा पण एक ड्रायव्हिंग स्कूलमधला शिकवताना कुठल्या क्लायंट बरोबर काय झालं होतं का कधी? का त्याच्यामुळे आम्ही काहीतरी वेगळंच काहीतरी शिकलो, कुठला अनुभव असेल? असे भरपूर स्टुडंट असतात. ॲक्चुअली कसं असतं दुसऱ्या स्कूलमध्ये शिकतात. पण त्यांना आपल्याकडचे शिकणारे स्टुडंट सांगतात, की "नाही, तू इथेच जा. तुला खरंच छान अनुभव होईल." असे माझ्याकडे 2-3 स्टुडंट्स आहेत, की ते असे बाहेर इतर 2-3 स्कूलमध्ये शिकून माझ्याकडे आलेत प्रॅक्टिससाठी. पण त्यांनी जेव्हा मला फीडबॅक दिला ना, की तो इतका छान वाटला, की नाही म्हणाले, की "आम्ही इतकं शिकून सुद्धा आमच्याकडे झालं नाहीये, पण जे तुझ्याकडे शिकलो आम्हाला कॉन्फिडन्स आला. स्वतः आम्ही नवीन गाडी घेऊन चालवू शकतो आता." तर ते ऐकून इतकं छान वाटतं, की नाही कुठेतरी मी काहीतरी केलेल्या कष्टाचं फळ आहे. कसं असतं, की आपण पैसा जास्त नाही बघू शकत. फीडबॅक मिळाला पाहिजे आपल्याला. आपलं एक नाव झालं पाहिजे. नाव झालं तर आपला बेस व्यवस्थित आणि आपल्याला प्रतिसाद म्हणजे लोकांचा हे होत जातं. ओळख वाटते किंवा पुढं बिझनेससाठी खूप उपयोग होतो. तर तुमचा एक मोठा एक experience. माझा महत्त्वाचा एक्सपिरियन्स म्हणजे त्याला तर तिला 7-8 वर्ष आले. माझ्याकडे प्रिन्सिपल शिकवत होता. पण त्याने लास्ट म्हणजे स्टार्ट टू एंड पर्यंत मला त्याने सांगितलं नाही, की बाबा आपण प्रिन्सिपल आहे म्हणून. तो शिकवताना त्याच्याकडून थोड्या मिस्टेक व्हायच्या. मग माझं आम्ही शिकवतो म्हटलं, की थोडंसं कधी-कधी आवाज वाढायचा. काहीतरी व्हायचं. पण त्याने शिकल्यानंतर सगळं झालं. टेस्ट पास झाला तो आणि मला लास्ट ज्यावेळी तो टेस्ट झाल्यानंतर मला तो सांगतोय, की अ, "तू मला ओरडलं वगैरे हे झालं." मी म्हटलं माझ्यासमोर असे म्हणजे प्रिन्सिपल असल्यामुळे त्याला कोण हे करत होतं. मी आज एका स्कूलमध्ये प्रिन्सिपल आहे म्हटलं. तू जेवढं बोललास तेवढं मला अजूनपर्यंत कोण बोललेलं नाही आणि मी प्रिन्सिपल आहे म्हटलं. पण प्रिन्सिपल मी हा गेटच्या आतमध्ये आहे आणि मी जेव्हा तुझ्या गाडीमध्ये बसलो त्यावेळी मी तुझा शिष्य आहे. तू माझा गुरु आहे म्हटलं तो. ज्यावेळी तर हा मी ऐकलं म्हणजे त्यावेळी मला एकदम म्हणजे प्राउड फील झालं, की आपल्याकडे प्रिन्सिपल आलाय शिकायला. तो शिकला नंतर तो आपल्याला असं सांगतोय, की शिष्य आणि गुरु तो तो माझ्यापेक्षा एज्युकेटेड आहे, सगळं आहे, वयाने मोठा होता. पण त्याने तर त्यावेळी म्हणला, की "बाबा ज्यावेळी मी तुझ्याकडे शिकायला होतो, त्यावेळी मी तुझा शिष्य आहे. तुझ्याकडून मी गाडी शिकलोय." तेव्हा मला भरपूर म्हणजे एकदम प्राउड फील झालं, की मी एका प्रिन्सिपलला शिकवली गाडी आणि त्याने मोठ्या मनाने सांगितलं, की "मी प्रिन्सिपल असताना मी तुझ्याकडून ऐकून घेतलं, पण शिकलो चांगलं." बरं वाटलं त्यावेळी. मोठा एक एक्सपिरियन्स म्हणायचा तो. आणि कसं एक असतं की जेव्हा बिझनेसमध्ये सध्या आम्ही बिझी राहतो आणि तुम्ही आता एक फॅमिली फंक्शन्स म्हणा किंवा हे तुम्ही कसे बॅलन्स करतात की तुमच्या दिवसात एवढे क्लासेस होतात 24 म्हणा असे तुम्ही बॅलन्स कसे करतात फॅमिली फंक्शन्स किंवा सगळ्या गोष्टी? त्यावेळी मग अरेंज करावं लागतं, मग क्लासेस कॅन्सल त्यावेळेला तर करून. क्लासेस आधीच आम्ही 2 दिवस सांगतो, की आम्हाला आता माहितीच असते, डेट फिक्स असते. तर त्या हिशोबाने आम्ही आधीच आमच्या स्टुडंटना सांगतो, की ह्या दिवशी तुमचा क्लास नसणार आहे. अर्जंट काही असेल तर आम्ही जेव्हा सॅटर्डे, संडे आमची ऑफ असते, तर आम्ही ते सॅटर्डेला आम्ही कव्हर करून घेतो त्यांचे क्लासेस. आणि तसं म्हटलं तर ना त्या हिशोबाने आमचे स्टुडंट्स म्हणजे एकदम सपोर्टिव्ह आहेत. आत्तापर्यंतचे तरी हां. म्हणजे जर आम्ही म्हटलं, की नाही 2 दिवस आम्ही नाही आहोत आणि क्लास नाहीये, तर ते ओके ठीक आहे. तुम्हाला जेव्हा यायचंय ना तेव्हा कॉल करा आम्ही येतो.
तुम्हाला दोघांना पण प्रश्न आहे बघा की नॉर्मली जर कोणाला शिकायचं असेल गाडी तर आम्हाला तर आम्ही स्कूलमध्ये ऍडमिशन वगैरे बघून जातो की बाबा या स्कूलमध्ये या सर्व फॅसिलिटीज आहेत तर आम्ही जाणार. सो कुठल्या स्कूल ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाताना आम्ही काय फॅसिलिटीज बघितली पाहिजे, कसं पुढे पुढे गेलं पाहिजे असा प्रश्न आहे. सगळ्यात आधी मी हे सांगेन की स्कूल कोणतं चूज करायचं हे त्याची सर्व्हिस प्रमाणे करायला पाहिजे. कारण भरपूर लोक असे सांगतात की नाही हे बरं आहे तू जा, पण त्याच्या विश्वासावरती आपण जाणं त्याचा एक्सपिरियन्स वेगळा पडतो, आपला वेगळा पडतो. सो कसं असतं की कोणी जॉईन करायच्या आधी त्याने त्याची सर्व्हिस बघावी. सर्व्हिस कशी आहे, फीज त्यांची कशी आहे, कंटिन्यू म्हणजे एकदाच फी भरायची आहे की स्टेप बाय स्टेप. कारण अशी परिस्थिती असते की लोकांची शिकायचं आहे पण एकदम पैसे देऊ शकत नाहीयेत. तुम्हाला फीज लागतात कधी म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम झाला आहे का फीज देताना मला कोणी देताना फीज एकदम दिली नाही पण आलीच नाही असं कधी काय झालं आहे? नाही, आतापर्यंत तर असं काही नाही झालेलं आहे. कारण आम्ही फीज देतानाच त्यांना विचारतो पहिला, तुम्ही फुल फीज करणार आहेत ते हाफ ऑफ करणार आहेत. हाफ ऑफ करणार तर तुम्ही 2 बॅचमध्ये देऊ शकता. फर्स्ट हाफ पेमेंट आणि आफ्टर 15 डेज 15 दिवसानंतर ज्यावेळेला आम्ही तुम्हाला टेस्टला घालू त्यावेळेला तुम्ही हाफ पेमेंट करा. हा ना, असं एक माझा प्रश्न होता की ते एक साई ड्रायव्हिंग स्कूल ठेवलंय. साई नाव कशामुळे ठेवलंय तुम्ही, का कसा विचारात आणलंय की बस नाव ते देऊया, तुमचं पण तुम्ही देऊ शकलं असता. नाही, तो नाही. श्रद्धा असल्यामुळे थोडस कारण कारण कसं आहे ना की आपल्यात एक म्हणतात ना एक श्रद्धा, एक असं मानलं जातं की देव हा माझा खूपच जवळचे. तसं आमची खूप श्रद्धा साईबाबांवरती. म्हणून म्हणजे काही असू दे की आता किती जरी काही मोठं संकट असू दे, काही असू दे, सगळ्यात आधी पहिला म्हणतो बाबा आहेत. सो त्यामुळे आम्ही हे साई नाव आम्ही ठेवलं. आणि या तुमच्या एक्सपिरियन्स जर्नीमध्ये कुठला एक वर्स्ट एक्सपिरियन्स तुम्हाला व्हायला नको होता कधी घडलाय असं कुठला आहे का, झालाय का कधी? असं वर्स्ट म्हटलं तरी कसं आहे ना की पूर्ण जर्नी मला आतापर्यंतची वाटलं त्यानंतर की बाबा आम्ही नकोच करूया, जरा बिझनेस नको बंद करूया असं. असं कसं असतं ना की असतात अशी म्हणजे थोडी लोक असतात चढ की उतार असतोच तो. जर चढ उतार हा बिझनेस मध्ये असतो. आणि दुसरं कसं एखादी लेडीज जर ह्या बिझनेस मध्ये उतरलीये तर लोकांचं कसं असतं की हा आता ह्यांचा बिझनेस आणि वरती जातो. तर त्यामुळे लोक कसे करतात की बाबा हा बिझनेस मध्ये मध्ये येतात. बिझनेसमध्ये मध्ये आले तर आपण कसं असतं की खऱ्यापणाने जातो, प्रामाणिक आहोत, बिझनेसमध्ये आपल्याला काहीच लॉस होत नाहीये किंवा काही प्रॉब्लेम येत नाही. तर त्यावेळेला लोक काय करतात की नावाचा वापर करतात की नाव खराब करण्याचं. तर असं झालं पुष्कळ वेळेला माझ्यासोबत की नाही बिझनेसमध्ये नाही ऐकत आहेत आपण तर आपण इकडे ह्यांचं नावच खराब करूया. एकदा नाव खराब झालं तर त्यांच्याकडे लोक शिकायला जाणार नाहीयेत. असं पण झालं होतं. पण तिथे सुद्धा काही लोकांनी खूप प्रयत्न केले पण ते अयशस्वी ठरले. आणि आणखी मार्केटमध्ये खूपशे मला कॉम्प्युटर भेटणार तुमचे, पण तुम्ही हो. त्याच्याकडे कुठल्या नजरेने बघतात ते तुम्ही कसे बघता त्यांना? कसं आहे ना भरपूर असे आपण म्हणतो ना की मार्केटमध्ये जरी गेलं पूर्ण मार्केट आहे. मार्केटमध्ये लागून लागून शॉप असतात. शेवटी कसं असतं शेजारी शेजारी सख्खे शेजारी म्हणतात त्यासारखंच असतं. किती जरी ड्रायव्हिंग स्कूल असेल तर ते सगळे आम्ही फ्रेंड समजूनच असतो. पण त्यांच्या मनात काय असतं काय नाही ते आपण तो त्याचा जाणून प्रश्न घेत तो. नाही ते त्याच्याकडं. बरोबर आहे ना की आज माझ्या नशिबाने माझ्याकडे स्टुडंट येतात की माझं एक नाव आहे म्हणून हा बाबा इकडे आहे तर आपण इथे चांगलं. असं नाही की तो माझ्या दरवाज्यात आलेले तो घेऊन जाणार किंवा त्याच्या दरवाज्यात आलेले मी घेऊन जाणार. हे तर पॉसिबल नाहीये. नाही, फ्युचर मोस्टली इलेक्ट्रिक गाडीकडे सगळं चाललं, इलेक्ट्रिक सगळं होणार आहे. तर तुमचं काय दृष्टिकोन आहे त्याच्याकडे, तुमचं वळण्याचा दृष्टिकोन किंवा तुमचं काय आहे फ्युचर आहे? पुढे पुढे इलेक्ट्रिक आले की इलेक्ट्रिक हा पर्याय नाही त्यावेळी, कारण आता पेट्रोल डिझेलच्या गाड्या शक्यतो पुढे पुढे बंद होणार. त्यामुळे इलेक्ट्रिक तर गव्हर्नमेंटच्या गाड्या तर इलेक्ट्रिकवरच सुरुवात करायला लागणार, इलेक्ट्रिक सुरुवात करायला लागणार. रूल्स प्रमाणे रुल्स आपल्याला प्रमाणे आपण सुद्धा पुढे पुढे जायचं. जावं लागणार. आणि कसं आहे आता इलेक्ट्रिक गाड्या ज्या आल्यात आता बाईक पण आता टू व्हीलर लोक काय करतात अरे पेट्रोलला इतकं पैसे खर्च होतात तर ती एकदा जर चार्ज केली तर मिनिमम एक 48 तास तरी आपण गाडी चालवू शकतो. त्याच हिशोबाने जर आता पुढे इतकी महागाई वाढत चालली, पेट्रोल डिझेल एवढे वाढलेले आहेत आणि रूल्स प्रमाणे जर त्याच्यामध्ये बसतं की नाही थोडे दिवसांनी पेट्रोल डिझेल बंद होतं तर त्या बाजूने वळावंच लागणार. कारण की असं एक प्रश्न होता की एक थोडेदा शोरूम सुद्धा किंवा आपले आपले ड्रायव्हिंग स्कूल काढायला लागले हो प्रत्येक हो शोरूम्स. हो त्याच्यामुळे ज्यामध्ये होते तुमच्यासारखे त्यांना खूप इम्पॅक्ट पडतोय. हो. सो याच्यावरती तुमचा काय दृष्टिकोन आहे, म्हणजे तुम्ही कसं काय बघताय यांना? फ्युचरमध्ये आणखी वाढणारच ते प्रत्येक शोरूम आपलं ड्रायव्हिंग स्कूल काढणारच. ड्रायव्हिंग स्कूल काढणार म्हटलं तर ह्याला आपण काहीच हे करू शकत नाही पर्याय म्हणजे तसा स्टॉप करू शकत स्टॉप नाही करू आपण. शकत नाही. आज आता मी म्हटलं उद्या आणखीन माझ्याकडेच आता एक परिस्थिती मी सांगते तुम्हाला अशी आहे की
माझ्याकडे गाड्या शिकणारी लोक स्वतः गाड्या शिकायला चालू केलेले, टू व्हीलर टू व्हीलर. माझ्याकडे शिकलेत आणि तीच लोक आता स्वतः गाड्या शिकवतात. मग त्यांना मी असं सांगू शकत नाही की तू शिकवू नकोस. मी त्यांना काय सांगू शकते की मी ज्या एरियात शिकवते तिथं तू शिकवू नकोस, एवढंच मी सांगू शकते त्यांना. शिकवू नकोस हे नाही सांगू शकत आहे, कारण जो तो त्याच्या त्याच्या इन्कमचा प्रश्न आहे. त्याला वाटतं की तिथे मला इथे हे काम केलं तर मला पैसा मिळेल, तो तेच काम करणार. तसं ड्रायव्हिंग स्कूल सुद्धा कसे आहेत, त्याला वाटलं की नाही हा ह्या बिझनेसमध्ये फायदा आहे तर तो काढू शकतो. तिथे आपण काहीच नाही, पण त्याच्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स वगैरे जर त्याच्याकडे क्लिअर आहेत तर आपण काहीच करू शकत नाही. आणखी असं प्रश्न की जर नॉर्मली जर कोणाला गाडी शिकायची असेल किंवा जर तिला वय किंवा त्याचं बॉडी स्ट्रक्चर कसं काय असायला पाहिजे नॉर्मली? तिथे वयाचं म्हटलं तर तुम्हाला 18 वयाचं- कम्प्लीट पाहिजे. आणि एज लिमिट नाही, पुढे एज एज लिमिट लिमिट नाही. तुम्हाला पुढे नाहीये, 18 कम्प्लीट पाहिजे कंपल्सरी. कारण आमच्या बॉडी टीचर 60 वगैरे वर्ष 60 काही वर्ष नाही शिकणारे, त्यांना. 60 वर्ष पण शिकणारे, आता 60 वर्ष पण लोक शिकायला येतात. आता माझ्याकडे एक लेडीज आहे, सकाळी 66 एज आहे. 66 एज आहे. आता त्या सध्या शिकतात. तर शिकण्यासाठी वय म्हटलं तर तुम्हाला लिमिट पुढे नाहीये, पण स्टार्टिंग तुम्ही 18 कम्प्लीट पासून करू शकता. मग त्याच्यात असं नाही की तू हाईटने कमी आहे, तू गाडी चालवू शकत नाहीये किंवा तू बॉडी तुझी वेट आहे, तसं काही नसतं. फिजिकल तो फिट असायला Physical तो पाहिजे. फिट असला पाहिजे, फिजिकली फिट असला पाहिजे. आणि असा एक प्रश्न उठतो की नॉर्मली आपण एक ऑटोमॅटिकली गाडी शिकण्याचे काय फायदे आणि ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन शिकण्याचे काय फायदे आहे ऍक्च्युली? ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकणं आणि आपण स्वतः स्वतः शिकणं. शिकण्यामध्ये फरक काय असतं? ड्रायव्हिंग स्कूलमध्ये तुम्हाला रूल्स आणि रेग्युलेशन सगळं शिकवतात. स्वतः ज्यावेळी आपण शिकवत असतो त्यावेळी कसं ते रूल्स रेग्युलेशन काय नसतात. नियम नियम माहिती नसतात. ड्रायव्हिंग स्कूलवाले तुम्हाला सगळे रूल्स नियम वगैरे सगळं सांगतात. ते त्या पद्धतीने शिकवतात. आजकाल लोक पेडेस्ट्रियनवर जाऊन तिथे गाडी झेब्रा क्रॉसिंगला जाऊन थांबवतात गाडी. हे आम्ही आम्ही स्वतः ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे शिकवतो आम्ही की बाबा कुठे सिग्नलवर कुठे थांबायचं, टर्नवर, टर्न वगैरे, साईड कोणाला द्यायची, म्हणजे गाडी चालवताना कुठली काळजी घ्यायची, हे सगळं शिकवतो. हे प्रत्यक्षात तो तो स्वतः ओन जेव्हा शिकत असतो तो बघत नाही, फक्त तिला गाडी चालवायची एवढं माहिती असते. एक गाडी क्रेज चालवायची आणि असते ना ती, पळवायची. एक आणि क्रेज असते की मला आता शिकायचीच आहे. सो आणि तो पाहिजे तसा स्पीड वाढवतो, काही सिग्नल मुलांना माहिती नाही मुलांना असं कसं होतं. असतं, एज कमी असते त्यांना त्या तो वय असते की त्यांना ती क्रेज असते स्पीडची, त्यामध्ये शिकतात स्वतः. पण कसं असतं त्यामध्ये त्यांना रूल्स वगैरे काय माहित नसतं, स्पीड लिमिट माहित नसते, कुठे थांबायचं काय रूल. आता ऍक्सिडेंट कधी कधी होतात, मायनर मायनर लोकांच्या मुलांच्या ऍक्सिडेंट होतात. ते फक्त चालवायचं एवढं माहिती आहे ना, रूल्स माहिती नाही. ड्रायव्हिंग स्कूलमध्ये हे रूल्स मला शिकवतात आणि शिकायला पाहिजे, आणि जास्त पण ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकायला पाहिजे गाडी. त्याचं फ्युचर कसं काय होणार आहे? मला काय वाटतं की याचं फ्युचर कसं काय होणार आहे ड्रायव्हिंग स्कूलमध्ये? आणि कॉम्पिटिशन पण वाढत चाललं आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटचे रूल्स आणि रेग्युलेशन पण खूप वाढत चालले आहे. वाढत. सो याचं फ्युचर कसं काय होणार आहे? फ्युचर म्हटलं तर आता कसं आहे ना, गव्हर्नमेंटचे असे रूल्स निघाले होते की कंपनीला द्यायचे. लास्ट 2 वर्षापहिली असं झालं होतं की ड्रायव्हिंग स्कूल आहेत ते कंपनीला जाणार. कंपनीला जाणार, पण अजूनपर्यंत तो प्रोजेक्ट त्यांचा थांबलेला आहे. ते कधीही जाऊ शकतं. पण शेवटी कसं आहे ना, ड्रायव्हिंग स्कूल ते असणारच, ज्याचं त्याचं नाव हे राहणारच आहे. आणि लोक काय करतात, जरी टेस्टला त्यांना स्वतः जरी शिकले तर त्यांना टेस्टला जाण्यासाठी ड्रायव्हिंग स्कूलचीही गरज असतेच. ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीशिवाय ते जाऊ शकत नाहीत. तर फ्युचर हे आहे, ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. लाईफ टाईम हे राहणारच आहे ड्रायव्हिंग स्कूल हे. आणि मला असं कधी काय झालंय काय तुम्ही फक्त मुलीला शिकवतात? हो, फक्त तुम्ही लेडीज. कुठल्या मुलाने कधी हट्ट केला की मला तुमच्याकडे शिकायचं आहे, सर थोडे ओरडतात आणि तुमच्याकडे शिकणार, असं कधी झालंय का? नाही, असं माझ्याकडे तर काही नाही झालं. एक माझी आहे म्हणजे स्टुडंट आहे, तिचा भाऊ आहे, आता 21 वर्षाची आहे. राहतो तो वेऱ्यामध्ये. आम्ही म्हटलं वेऱ्यामध्ये आमची गाडी येत नाहीये. तर नाही मॅडम बघा, तुम्ही माझ्या दीदीला शिकवलात ना, तर मला पण तुमच्याकडे शिकायचंय. म्हटलं मी फक्त माझ्या गाडीमध्ये लेडीज असतात. एक एक जेंट्स काय सांगतात की माझी बहीण कशी शिकते किंवा माझी वाईफ कशी शिकते हे बघण्यासाठी आम्ही गाडीत बसू का मागे, तर त्यांना सुद्धा मी अलाव करत नाही. फक्त लेडीज तर लेडीजच. तुम्ही दुसऱ्या कोणाला आणून बसवा, लेडीजला बसवा, त्या बघू देत, तुम्हाला सांगतील रिझल्ट. पण त्याला मी सांगितलं नाही, तू सरांकडे गाडी शिक. तर ठीक आहे, पण माझ्या दीदीला शिकवली तशी सर शिकवणार का? मग मी त्यांना सांगितलं की मीच सरांकडे शिकलीये, त्यामुळे सर तुझ्या भावाला तुला सुद्धा छान शिकवतील. असंच एक झालं. आता हल्लीचीच गोष्ट आहे. अच्छा, तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्हाला तिथे झालंय का एक मला तुमच्याकडे शिकायचं नाही आहे, मॅडमकडे जायचं आहे,
असं होतं कधी कधी, म्हणजे लेडीज कस्टमर जास्त करून होतात, लेडीज कस्टमर जास्त असतात शेवटी. कस्टमर लेडीज म्हणले की आपल्याला लेडीजकडे हे करतो म्हणजे. पण मी कधी तुला विचारलं नाही का तुम्हाला ती सारखी शिकवणार की नाही गाडी असं हा कधी असं विचारण्यात मॅडमने सुरुवातीला सांगितलं की लेडीज म्हणले की त्यांना वाटतं की लेडीज, आता लेडीज सध्या सगळ्या म्हणजे स्टेजला म्हणलं तर सगळ्यात लेडीज पुढे आहेत आता. आणि शिकवते चांगली म्हणजे लेडीज शिकवणारच आणि शिकतात पण आता. आणि याच्याकडे कस्टमर शिकलेले आहेत की आता ते गाड्या घेऊन फिरणार आहेत आता, मोठमोठ्या गाड्या घेऊन फिरणार आहेत. शिकवतात, असं होत आहे. थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं शेवटी जर कोणाला या बिझनेस मध्ये यायचं असेल तर तुमचं प्रॉफिट रेशो कसं काय असतो थोडक्यात सगळं शेअर करू शकतात कॅमेरामध्ये तुम्ही शेअर करू शकता तुमचा प्रॉफिट रेशो काय असतो किंवा कोणी या बिझनेस मध्ये येणार तुम्ही कसं यावं किंवा आल्यानंतर काय फायदे आहेत काय नुकसान आहे थोडक्यात सांगावं आपण. ह्याच्यामध्ये फायदा पण तेवढाच आहे, नुकसान पण तेवढंच आहे. फायदा म्हटलं तर कसं आहे, तुम्ही जर सर्व्हिस चांगली ठेवली तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा हा भरपूर आहे. असे एक एक ड्रायव्हिंग स्कूलच आम्ही ऐकतो की नाही त्याची बोलण्याची पद्धत व्यवस्थित नाहीये म्हणून आम्ही त्याच्याकडे शिकत नाहीये, हे सुद्धा सांगतात. पण जी आपण स्टुडंटला म्हणजे आपण कसं शिकवताना आपली मुलंच असं समजून शिकवावं लागतं. तिकडे मुलांना ओरडावं लागतं, प्रेमाने समजावं लागतं. त्याच्यामध्ये एज बघून नाही चालत आहे. असं नाही की आता ती 66ची सकाळची जी माझ्याकडे एक स्टुडंट येते, की ती इतक्या मिस्टेकी म्हणजे एक त्यांची एज आहे, तर त्यांना त्यांच्या एज प्रमाणे मला जावं लागतं. एकतर मला ओरडून जास्त चालत नाहीये त्यांना आणि जास्त बोलून. जर मी त्यांना जास्त ओरडले तर ते उद्या सांगणार कसे, "अरे नाही, तिच्याकडे शिकायला गेलात तर ती ओरडते, व्यवस्थित शिकवत नाही, जाऊ नका." तर तिथे माझा लॉस झाला. तेच जर मी तिच्या हिशोबाने समजावून घेतलं किंवा तिची जी आता एक एज आहे, म्हणतात ना म्हातारपण आणि बालपण हे एकच. तो त्या एजीप्रमाणे मला त्यांच्यासोबतच बालपणासारखं एकच गोष्ट 10 वेळा सांगून शिकवावं लागतं. तर त्या आज मला म्हणतात, "नाही, तुझ्यामुळे मी शिकले. तू छान शिकवलंस." तर हा माझा तिथं फायदा झाला. तर असं वाटतं, की कोणी जरी चालू करणार असेल किंवा ह्याच्यामध्ये येणार, तर त्यांनी हे सगळ्यात पहिला महत्त्वाचं. ह्याच्यामध्ये पैसा बघून नाही चालत आहे. ह्याच्यामध्ये आपला स्वभाव आणि आपलं बोलणं काय आहे ना, ह्याच्यावरती बिझनेस हा चालतो, ह्याच्यावर चालतो. प्रॉफिट रेशो तुम्ही शेअर करू शकता. प्रॉफिट म्हटलं तर कसं आहे ना, तुमचं किती क्लासेस घेणार तुम्ही? पेट्रोलचे रेट काय आहेत? त्याच्यानंतर आपली लर्निंगची फीज येते, ड्रायव्हिंग टेस्टची फीज येते. ही जी फीज जरी काढलात, तर तुम्हाला नाहीतर एक 3000 तरी फायदा होऊन जातो फर्स्ट. सो नॉर्मली थोडक्यात जर मेसेज द्यायची झाली तुम्हाला जे कोण नवीन शिकणार आहात बाईक किंवा बाईक कार पण शिकणार आहात तर एक मेसेज द्यायची झाली तर तुमची मेसेज काय असणार त्याला शेवटची. म्हणजे अशी मेसेज अशी म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची मी एक मेसेज देईन, की लेडीज शिकवते म्हणून कोणीही त्याच्यावरती हे करू नये, की अरे म्हणजे डाऊट असतो किंवा एक मनात त्यांच्या ही असते शंका, अरे लेडीज शिकवणार तर काय शिकवणार? तर हा जो डाऊट आहे ना, तो पहिला एक आपल्या समाजाने तो बाहेर केला पाहिजे. कारण लेडीज शिकवणार म्हटलं तर लेडीज एवढं मोठं घर सांभाळू शकते, तर गाडी का चालवू शकत नाही? का शिकवू शकत नाहीये? लेडीजचं काम एवढंच नाहीये, की घर सांभाळणं, मुलं सांभाळणं हे नाहीये. तर लेडीजने जो पाय पुढे टाकलेला आहे ना, की त्याला समाजाने सपोर्ट करायला पाहिजे. मी माझंच नाही, अशा भरपूर लेडीज आहेत, की ते वेगळे-वेगळे बिझनेस करू इच्छितात, पण आपल्या समाजामुळे त्या मागे पडतायत. तर सगळ्यात मला पहिला वाटतं, की आपल्या समाजाने त्यांना सपोर्ट करावं, पुढे घेण्याची म्हणजे भरपूर प्रयत्न करावे. संधी द्यायची. एक संधी द्यावा, प्रयत्न द्यावा कोणाला म्हणजे प्रयत्न करावा, की नाही हां, की तू चल मी तुझ्या पाठीशी आहे. असे माझ्यासाठी भरपूर म्हणजे माझ्या पाठीशी असणारे अशी भरपूर माझे फ्रेंड सर्कल वगैरे आहेत, की फ्रेंड्स आहेत म्हणून मी आहे. मी तर आता तेच म्हणते, माझे फ्रेंड्स आहेत म्हणून मी आहे. तू चल आम्ही आहे पाठीशी. सर तुमच्या तुमच्या काय असणार मेसेज द्यायची झाली तर ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग स्कूल बद्दल किंवा एक जनरल एक मेसेज द्यायची झाली लोकांना तर काय असेल. म्हणजे ड्रायव्हिंग स्कूलमध्ये मध्ये तर लोकांनी आता ड्रायव्हिंग रिलेटेड म्हटलं तर लोकांनी गाडी आता चालतात. आता प्रत्येक घरात सगळ्यांना आता महत्वाचं म्हणजे गरजच आहे. गाड्यांची वाहनाची गरज आहे. गाडी चालवताना प्रत्येकाने रूल्स नियम रूल्स फॉलो केले फॉलो करावे. पाहिजे. आजकाल लोक गाडी चालवतात फास्ट रूल्स फॉलो करत नाहीत. आणि ड्रायव्हिंग करताना शक्यतो करून इंडिकेटर वगैरे, आता रूल्स हँड महत्वाचे. सिग्नल नाही आहे पद्धत, पण ॲटलीस्ट इंडिकेटर तरी द्यावेत. रात्रीची जास्त करून खास म्हणजे मी माझं एक माझं कधी-कधी बायको पण ओरडते कधी-कधी मॅडम. तर रात्री जास्त करून लोक जे चालवतात
लेडीज असो त्याचं वयस्कर माणसं आता ते त्यांना दिसत नाही, पण रात्री चालताना हेडलाईट फुल मारतात. दीपक. त्यामुळे हेडलाईट फुल मारल्यामुळे समोरचा जो ड्रायव्हर आहे त्याला खूप त्रास होतो. आपण जसं ड्राईव्ह करतोय चालत असताना समोरच्या गाडीची लाईट जी आहे ती कमी असते, आपली लाईट जास्त आहे, ती त्याने समजून घेऊन त्याने डिम लाईटचा वापर करावा. ऍटलिस्ट समोर गाडी आली त्यावेळी तर तू हे कमी लाईट चालवावी, कारण ह्यामुळे ऍक्सिडेंट रात्री जास्त ऍक्सिडेंट होतात. त्यामुळे लाईट फुल मारल्यामुळे समोरच्या ड्रायव्हरला दिसत नाही. माझा तो एक जास्त लोकांना हे सांगायचं आहे. आणि बाकीचे रूल्स तर फॉलो करायलाच पाहिजे, कारण आता सध्या सुरुवातीला गाड्या जास्त नव्हत्या, आता गाड्या भरपूर आहेत, वाहन भरपूर आहेत, पब्लिक पण तसं आहे. त्यामुळे तुम्ही रूल्स फॉलो करा, त्यामुळे जेणेकरून ऍक्सिडेंट कमी होतील. ह्यात गव्हर्नमेंटचा किंवा रोडचा असा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे आपण रूल्स फॉलो करायला पाहिजे, तर ऍक्सिडेंट कमी होणार. आपल्या सेफ्टीसाठी आपण रूल्स कसं फॉलो आहे, करायला पाहिजे. एक लोक आता काय सांगतात, आता बघितलं ना तुम्ही, हेल्मेटची सक्ती कोणासाठी केली? आपल्या जीवासाठी हेल्मेटची. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा फायदा नाहीये की पोलीस थांबतात की तुम्हाला फाईन देतात, त्यांचा फायदा नाहीये. फायदा आहे तो आपलाच आहे. एक लोक काय सांगतात, अरे रूल्स फॉलो करायला मला सांगतो, पहिला रस्त्यातले खड्डे मुजव ना तू. त्या खड्ड्याचा आणि तुझ्या हेल्मेटचा किंवा तुझ्या जीवाचा काही प्रश्न नाहीये. तू जर हेल्मेट घातलास तर तू सुरक्षित राहशील. हे सगळ्यात पहिला जनतेने आपलं समजून घेतलं पाहिजे. सगळाच दोष आपण गव्हर्नमेंटवरती किंवा आपण ट्रॅफिक पोलीस राहतात रोड त्यांच्यावरती नाही घालू शकत. पोलिसांवर काय दोष देऊन चालत नाही, नाही, स्वतः ते आपण तुमच्या जीवासाठी सांगतात, तुमच्यासाठी समजवतात. दुसरी गोष्ट, मी पॅरेंट्ससाठी खरंच हात जोडून विनंती करते की 18 वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय, लायसन मिळाल्याशिवाय मुलांच्या हातात गाडी देऊ नये. आजकालचे भरपूरशी पेरेंट्स 12-13 वर्ष झाले मुलांना बाईक चालव, अरे चल रे मला थोडं इकडे पोचवू नये, मला ह्या शॉपवरती थोडं काम आहे, स्वतः आई वडील घेऊन जातात. आणि हे खूप चुकीचे. पण एका दृष्टीने का मुलं पण हट्टीपणा करताना ती मुलं ऐकत पण नाही. शेवटी आईबाबांवरती असतं. पेरेंट्स तुला नाही ना गाडी तर नाही, तुझ्या 18 वर्ष त्यांना रूल समजावून सांगायचे. बघ, आज तुला 18 वर्ष कंप्लीट नाहीयेत, रोडवरती तुझी मिस्टेक नसताना सुद्धा जरी काही झालं तर आपण जेलमध्ये जाऊ किंवा आपल्या जीवाचं काहीतरी नुकसान होईल, हे सांगण्याचं काम आई वडिलांचं असतं आणि हे केलं पाहिजे असं मला वाटतं. तुमच्या एक्सपिरियन्स मला याबद्दल खूप शिकायला भेटलं. आणि एक मोठं सांगायचं म्हणजे की मी पण सरांकडे गाडी शिकलो आहे. मी मुद्दाम सांगणारच की असं. आणि तुमच्या एक्सपिरियन्स कळालं की ड्रायव्हिंग स्कूल कसं असायला पाहिजे, कुठल्या गोष्टी बघायला पाहिजे, हे सगळं तुमच्या एक्सपिरियन्स कळालं आम्हाला. तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू.